सो आतापर्यंत आपण दोन टाइप्स पाहिले. आता आपल्याला थर्ड टाइप पाहायचा आहे, चेंज ऑफ डिपेंडंट व्हेरिएबल. याच्या काही स्टेप्स बघूया आणि याच्यावरचे एक्झाम्पल सोडूया. सो याच्यामध्ये सिंपल फॉर्ममध्ये जे आपल्या पहिल्या दोन स्टेप्सला आहेत त्याच फॉर्ममध्ये गिवन डिफरन्शियल इक्वेशन आणायचं आहे आपल्याला, वाय डबल डॅश प्लस पी वाय डॅश प्लस क्यू वाय इज इक्वल टू आरच्या फॉर्ममध्ये. यावरून आपल्याला पी क्यू आर फाइंड करायचे. आता इथे चेंज काय होतं तर आपल्याला एक नवीन डिफरन्शियल इक्वेशन तयार करायचं आहे, डी स्क्वेअर वाय बाय डी झेड स्क्वेअर प्लस पी वन डी वाय बाय डी झेड प्लस क्यू वन इज इक्वल टू आर वन. पी वनची व्हॅल्यू, क्यू वनची व्हॅल्यू आणि आर वनची व्हॅल्यू नवीन घेऊन. सो इथे एक बेसिक चेंज बघा तुमच्या लक्षात येईल काय, इथे वाय डॅश आहे. सो वाय डॅशचा अर्थ आहे डी वाय बाय डी एक्स. वरच्या इक्वेशनमध्ये डी वाय बाय डी एक्स आहे, पण इथे जो आहे तो डी वाय बाय डी एक्स नाही आहे, डी वाय बाय डी झेड आहे. म्हणजे इन शॉर्टमध्ये आपण एक्स चेंज केला कशामध्ये, झेडमध्ये. एक्स हा इंडिपेंडंट व्हेरिएबल आहे. सो इंडिपेंडंट व्हेरिएबल आपण यामध्ये चेंज करतोय, एक्स टू झेड. ही नवीन इक्वेशन मिळेल. यामध्ये सरळ सरळ आपण पी वनची व्हॅल्यू 0 चूज करू. पी वनची व्हॅल्यू 0 चूज केली की आपल्याला झेड डॅशमधलं इक्वेशन मिळेल. झेड डॅशमधलं इक्वेशन मिळेल, त्याला आपण सॉल्व केलं की आपल्याला झेडमध्ये पण व्हॅल्यू मिळणार. यासोबतच आपल्याला क्यू वनची व्हॅल्यू फाइंड करायची. म्हणजे आपण पी वनची व्हॅल्यू 0 घेणार, क्यू वनची व्हॅल्यू फाइंड करणार आणि आपण झेडची व्हॅल्यू फाइंड करणार. या ज्या सर्व व्हॅल्यू आहे या डिफरन्शियल इक्वेशनमध्ये पुट करायच्या. याला इंटिग्रेट केलं की सोल्युशन मिळेल आपल्याला झेडमध्ये आणि नंतर या झेडला कन्वर्ट करायचं आपल्याला एक्समध्ये. म्हणजेच आपलं फायनल सोल्युशन जे आहे ते कशामध्ये मिळेल आपल्याला, एक्स आणि वायमध्ये. ओके. सो चला या मेथडवरची एक्झाम्पलवरून समजून घेऊया. सो एक्झाम्पल पाहू आपण यावरचं. फर्स्ट एक्झाम्पल आहे आपला जो एक्स इज टू पॉवर 6 वाय डबल डॅश प्लस 3x इज टू पॉवर 5 वाय डॅश प्लस ए स्क्वेअर वाय इज इक्वल टू 1/x स्क्वेअर. मेथड अप्लाय करू यावर. गिवन इक्वेशन आहे एक्स इज टू पॉवर 6 वाय डबल डॅश प्लस 3x इज टू पॉवर 5 वाय डॅश प्लस ए स्क्वेअर वाय इज इक्वल टू 1/x स्क्वेअर. इक्वेशनला एक्स इज टू पॉवर 6 ने डिवाइड करूया. डिवाइडिंग बाय एक्स इज टू पॉवर 6 इक्वेशन बनेल वाय डबल डॅश प्लस 3/x वाय डॅश प्लस ए स्क्वेअर बाय एक्स इज टू पॉवर 6 वाय इज इक्वल टू 1/x इज टू द पॉवर 8 या फॉर्ममध्ये येईल. ओके. सो याला कम्पेअर करू. कम्पेअरिंग विथ वाय डबल डॅश प्लस पी वाय डॅश plus qy is equal to r. Therefore p is equal to 3/x, q is equal to a square upon x is to the power 6, r is equal to 1/x is to the power 8. ओके. सो आपला जो पी क्यू आर मिळाले. आता आपल्याला इंडिपेंडंट व्हेरिएबल एक्स टू झेड चेंज करायचं आहे. चेंज एक्स टू झेड, we get new differential equation as d square y by dz square plus p1 dy by dz plus q1y is equal to r1, where p1 is equal to आहे आपण आताच फॉर्म्युला लिहिला, z डबल डॅश प्लस पी झेड डॅश अपॉन z डॅश स्क्वेअर. q1 आहे q अपॉन z डॅश स्क्वेअर, r1 आहे r अपॉन z डॅश स्क्वेअर. सो आपल्याला पी क्यू आर मिळाले. या इक्वेशनला आपण इक्वेशन नंबर 1 देऊ. इथपर्यंत जनरल रायटिंग आहे. गिवन इक्वेशन, त्याहून पी क्यू आर, त्यानंतर नवीन डिफरन्शियल इक्वेशन p1 q1 r1 चूज करू. चूज p1 इज इक्वल टू 0 चूज केला. सो p1 इक्वल टू 0 चूज केला म्हणजे इक्वेशन बनेल z डबल डॅश प्लस पी झेड डॅश अपॉन z डॅश स्क्वेअर इज इक्वल टू 0. म्हणजेच इक्वेशन बनेल z डबल डॅश प्लस पी झेड डॅश इज इक्वल टू 0. म्हणजेच इक्वेशन मिळेल आपल्याला z डबल डॅश इज इक्वल टू मायनस पी झेड डॅश इम्प्लाइज z डबल डॅश अपॉन z डॅश इज इक्वल टू मायनस पी इज इक्वल टू मायनस 3/x. इंटिग्रेट करू दोन्ही साईडला. इंटिग्रेटिंग लेफ्ट साइडला बनेल लॉग z डॅश इज इक्वल टू मायनस 3 इंटू लॉग x, म्हणजेच लॉग ऑफ x रेज टू दी पॉवर -3. दोन्ही साईडचा लॉग निघून गेला तर z डॅश इज इक्वल टू x रेज टू दी पॉवर -3.
आता आपल्याला झेडची व्हॅल्यू फाइंड करायची, सो आपण याला परत एकदा इंटिग्रेट करू. ह्या व्हॅल्यूची आपल्याला गरज पडणारच आहे Q1 फाइंड करताना. सो आपण याच्यावरून झेड फाइंड करू. सो परत इंटिग्रेट केलं. z डॅशचं इंटिग्रेशन z इज इक्वल टू x एस टू पॉवर मायनस 3चं इंटिग्रेशन x एस टू पॉवर मायनस 3 प्लस 1 अपॉन मायनस 3 प्लस 1. सो आपल्याला इथे मिळेल x एस टू पॉवर मायनस 2 अपॉन मायनस 2 म्हणजेच मायनस 1 अपॉन 2x स्क्वेअर. ही जी व्हॅल्यू मिळाली आपल्याला झेडची व्हॅल्यू मिळाली 1 अपॉन 2x स्क्वेअर या फॉर्ममध्ये, मायनस 1 अपॉन 2x स्क्वेअर. ठीक आहे. सो आपण आता Q1ची व्हॅल्यू फाइंड करू. Q1 इज इक्वल टू Q अपॉन z डॅश स्क्वेअर म्हणजेच इज इक्वल टू Q आहे आपला जो a स्क्वेअर अपॉन x एस टू पॉवर 6. सो आपण इथे पुट केली व्हॅल्यू x एस टू दी पॉवर 1 अपॉन x क्यूबचा स्क्वेअर म्हणजे तिथे 1 अपॉन x एस टू पॉवर 6 6 कॅन्सल म्हणजेच Q1 मिळाला आपल्याला a स्क्वेअर. R1ची व्हॅल्यू r अपॉन z डॅश स्क्वेअर, r आहे आपल्याजवळ, आपण इथे कॅल्क्युलेट केलेलं आहे पहा r 1 अपॉन x एस टू पॉवर 8 अपॉन 1 अपॉन x क्यूबचा स्क्वेअर म्हणजे 1 अपॉन x एस टू पॉवर 6 म्हणजेच हा मिळतो आपल्याला 1 अपॉन x स्क्वेअर. सो आपण आता P1 Q1 R1च्या व्हॅल्यू इक्वेशन नंबर 1 मध्ये पुट करू. पुट P1 इक्वल टू 0, Q1 इक्वल टू a स्क्वेअर, R1 इज इक्वल टू 1 अपॉन x स्क्वेअर इन इक्वेशन 1. इक्वेशन 1 बनेल आपला जो d स्क्वेअर y बाय dz स्क्वेअर प्लस 0 dy बाय dz प्लस a स्क्वेअर y इज इक्वल टू 1 अपॉन x स्क्वेअर या टाईपचे इक्वेशन मिळेल. आता इक्वेशन झेडमध्ये न्यायचं तर x स्क्वेअर झेडची व्हॅल्यू पहा किती आहे मायनस 1 अपॉन 2x स्क्वेअर. सो 1 अपॉन x स्क्वेअर बनेल मायनस 2z. सो याची राईट हँड साईड बनेल आपला जो मायनस 2z म्हणजेच इक्वेशन राहिलं देअरफॉर d स्क्वेअर y बाय dz स्क्वेअर प्लस a स्क्वेअर y इज इक्वल टू मायनस 2z. सो हे तर लिनियर डिफरन्शियल इक्वेशन झालं ऑर्डर 2चं. याला सॉल्व करू. ऑक्झिलरी इक्वेशन इज m स्क्वेअर प्लस a स्क्वेअर इज इक्वल टू 0 implies m square is equal to minus a square is equal to I square a square. Therefore m is equal to plus minus I. ही व्हॅल्यू मिळाली m ची. m is equal to plus minus I. Therefore CF is yc is equal to c1 cos x. सो ॲक्च्युली इक्वेशन z मध्ये असल्याने इथे x नाही येणार, इथे येणार c1 cos z प्लस c2 साइन z. आता हे जे हे CF जो आहे तो z मध्ये आहे, आपल्याला हा z मध्ये नाही पाहिजे. ओके हां AZ इथे पाहिजे A. सो c1 cos AZ प्लस c2 साइन AZ. हे जे इक्वेशन आहे हे z मध्ये आलं, ह्याला आपल्याला x मध्ये कन्वर्ट करावं लागेल. सो आपला जो z ची व्हॅल्यू पहा किती मिळते. इथे आपला जो z आहे 1 अपॉन मायनस 2x स्क्वेअर याची व्हॅल्यू आपण पुट करू शकतो या झेडच्या ठिकाणी. सो इथे मिळेल आपल्याला yc इज इक्वल टू c1 cos a मायनस 1 अपॉन 2x स्क्वेअर प्लस c2 साइन a मायनस 1 अपॉन 2x स्क्वेअर. सो हा झाला yc इज इक्वल टू c1 cos, आता cos ऑफ मायनस थिटा cos थिटा. सो हा झाला a अपॉन 2x स्क्वेअर, साइन ऑफ मायनस थिटा मायनस साइन थिटा. सो मायनस c2 साइन ऑफ a अपॉन 2x स्क्वेअर. हा मिळाला आपल्याला CF. सो yp इज इक्वल टू 1 अपॉन d स्क्वेअर प्लस a स्क्वेअर इंटू मायनस 2z मायनस 2 बाहेर d स्क्वेअर प्लस a स्क्वेअर मधून 1 अपॉन a स्क्वेअर कॉमन काढला. इथे ब्रॅकेट तयार झाला आपला जो 1 प्लस d स्क्वेअर अपॉन a स्क्वेअर इंटू z. डिनॉमिनेटरचा ब्रॅकेट वरती गेला मायनस 2 अपॉन a स्क्वेअर 1 प्लस d स्क्वेअर अपॉन a स्क्वेअर रेज टू द पॉवर मायनस 1 इंटू z. बायनॉमियल एक्सपान्शन मिळेल आपल्याला मायनस 2 अपॉन a स्क्वेअर 1 मायनस d स्क्वेअर अपॉन a स्क्वेअर प्लस d रेज टू द पॉवर 4 अपॉन a रेज टू द पॉवर 4 मायनस 1 इंटू z. तर झेडचे किती डेरिव्हेटिव्ह निघेल. ओनली 1 डेरिव्हेटिव्ह, सेकंड डेरिव्हेटिव्ह 0. सो आतमधले सगळे डेरिव्हेटिव्ह 0 ब्रॅकेटमध्ये मल्टिप्लाय केले तर
minus 2 upon a square z minus 0 plus 0 so on. डेरिव्हेटिव्ह सर्व 0 झाले. सो आन्सर आला आपला जो minus 2z upon a स्क्वेअर. पण हे जे सोल्युशन आहे वायपीचं आहे, झेडमध्ये आलं, आपल्याला वायपी पाहिजे एक्समध्ये. सो वायपीमध्ये झेडची व्हॅल्यू पुट करू minus 2 upon a स्क्वेअर, आणि आत्ताच आपण झेडची व्हॅल्यू पुट केली होती ती पुट करू minus 1 upon 2x स्क्वेअर. सो इथला 2 कॅन्सल. वायपी इज इक्वल टू मिळतो आपल्याला 1 upon a स्क्वेअर x स्क्वेअर. सो हा झाला आपला जो वायपी. देअरफॉर द कंप्लीट सोल्युशन इज y is equal to yc plus yp, म्हणजेच आपलं सोल्युशन मिळेल फायनल आपल्याला y is equal to c1 cos a upon 2x square plus c2 sin a upon 2x square plus 1 upon a square x square. या फॉर्म हा झाला आपला y. ओके. सो ही मेथड सोपी आहे, ही मेथड खरंच सोपी आहे. आपण गिवन इक्वेशनवरून पी क्यू आर फाइंड केले जसे आपण पहिल्या दोन मेथडमध्ये केले. नंतर आपण एक P1 Q1 R1 मधलं इक्वेशन सेट केलं, डी स्क्वेअर वाय बाय डी झेड स्क्वेअर प्लस P1 dy बाय डी झेड प्लस Q1 y इज इक्वल टू R1. P1 Q1 R1च्या व्हॅल्यू घेतल्या, P1 इक्वल टू 0 घेतला, झेड डॅश मिळाला, झेड मिळाला. Q1 R1 फाइंड केले, इक्वेशनमध्ये पुट केले आणि डिफरन्शियल इक्वेशनला युनिट नंबर 3 नुसार आपण सॉल्व केलं. ओके. सो सर नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, सॉल्व डी स्क्वेअर वाय बाय डी झेड स्क्वेअर minus cot x dy by dx minus y sin square is equal to cos x minus cos cube x by changing the independent variable x to z. Solution मध्ये given equation लिहू. d square y by dx square minus cot x dy by dx minus y sin square x is equal to cos x minus cos cube x. सो ऑलरेडी या फॉर्ममध्ये यायचं. आपण P1 PQR फाइंड करू. कंपेअर केलं की P मिळेल आपल्याला मायनस कॉट एक्स, Q मिळेल आपल्याला मायनस साइन स्क्वेअर एक्स आणि R मिळेल आपल्याला cos x मायनस cos क्यूब एक्स, cos x मायनस cos क्यूब एक्स. चेंजिंग x टू z, नवीन डिफरन्शियल इक्वेशन बनेल डी स्क्वेअर वाय बाय डी झेड स्क्वेअर प्लस P1 dy बाय डी झेड प्लस Q1 y इज इक्वल्स टू मिळेल आपल्याला R1. ओके. P1 इज इक्वल टू असे आहे z डबल डॅश प्लस PZ डॅश अपॉन z डॅश स्क्वेअर. Q1 आहे आपला जो Q अपॉन z डॅश स्क्वेअर आणि R1 आहे आपला जो R अपॉन z डॅश स्क्वेअर. चूज करू P1 LDE इक्वेशन नंबर 1. चूज P1 इज इक्वल टू 0. देअरफॉर z डबल डॅश प्लस PZ डॅश इज इक्वल टू 0. परत सेम z डबल डॅश इज इक्वल टू मायनस PZ डॅश, म्हणजे z डबल डॅश अपॉन z डॅश इज इक्वल टू मायनस P. व्हॅल्यू पुट केली तर z डबल डॅश अपॉन z डॅश इज इक्वल टू मायनस P ची व्हॅल्यू आहे आपल्याजवळ मायनस कॉट एक्स, मायनस मायनस प्लस कॉट एक्स. कॉट एक्स लिहिता येईल आपल्याला कॉस एक्स अपॉन साइन एक्स. सो लेफ्ट हँड साईडला डिनॉमिनेटचा डेरिव्हेटिव्ह न्यूमरेटरला आहे, इकडे साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स आहे. इंटिग्रेटिंग इथे मिळेल आपल्याला लॉग झेड डॅश इज इक्वल टू लॉग ऑफ साइन एक्स. लॉग झेड डॅश इज इक्वल लॉग ऑफ साइन एक्स. लॉग लॉग निघून गेला तर इथे मिळेल झेड डॅश इज इक्वल टू साइन एक्स. परत एकदा इंटिग्रेट केलं, इंटिग्रेटिंग झेड इज इक्वल टू साइन एक्सचा इंटिग्रेशन मायनस कॉस एक्स. सो आपल्याला झेड पण मिळाला आणि झेड डॅश पण मिळाला, दोन्ही व्हॅल्यूज मिळाल्या झेड डॅश आणि झेडच्या. ओके. सो इक्वेशन 1 मध्ये आपल्याला Q1 फाइंड करायचं. आता Q1 इज इक्वल टू Q अपॉन झेड डॅश स्क्वेअर. Qची व्हॅल्यू आहे आपल्याजवळ मायनस साइन स्क्वेअर एक्स अपॉन साइन स्क्वेअर एक्स. झेड डॅश साइन एक्स आहे म्हणून साइन स्क्वेअर एक्स कॅन्सल झाला इज इक्वल टू मायनस 1. R1 इज इक्वल टू R अपॉन झेड डॅश स्क्वेअर. R मधून आपण जर का कॉस एक्स कॉमन काढला तर इथे राहील 1 मायनस कॉस स्क्वेअर एक्स अपॉन साइन स्क्वेअर एक्स.
1 मायनस कॉस स्क्वेअर एक्स म्हणजे साइन स्क्वेअर एक्स, तर हा झाला कॉस एक्स इंटू साइन स्क्वेअर एक्स अपॉन साइन स्क्वेअर एक्स. साइन स्क्वेअर एक्स कॅन्सल. सो R1 मिळाला आपल्याला कॉस एक्स. P1 Q1 R1ची व्हॅल्यू इक्वेशन 1 मध्ये पुट करू. देअरफॉर इक्वेशन 1 इम्प्लाइज डी स्क्वेअर वाय बाय डी झेड स्क्वेअर प्लस 0 dy बाय डी झेड मायनस 1y इज इक्वल टू कॉस एक्स. सो इक्वेशन मिळालं आपल्याला डी स्क्वेअर वाय बाय डी झेड स्क्वेअर मायनस वाय इज इक्वल टू कॉस एक्स. याचे सोल्युशन काढायचे. सो ऑक्झिलरी इक्वेशन काढू. त्या याला डी मध्ये लिहू लागलं ते एकदा. डी स्क्वेअर मायनस 1 इंटू वाय इज इक्वल टू कॉस एक्स. ऑक्झिलरी इक्वेशन इज m square minus 1 is equal to 0. So m minus 1 m plus 1 is equal to 0. रूट मिळता येईल आपल्याला m is equal to plus minus 1. सो रूट मिळाले आपल्याला रिअल आणि डिस्टिंक्ट. देअरफॉर CF is yc is equal to c1 e raised to the power z plus c2 e raised to the power minus z. झेडची व्हॅल्यू पुट करावं लागेल. झेड काढला पहा आपण. आपल्याला आता झेडची व्हॅल्यू मिळाली मायनस कॉस एक्स. ती व्हॅल्यू पुट केली आपण पॉवरमध्ये, तर मिळेल आपल्याला yc इज इक्वल टू c1 e रेस टू दी पॉवर मायनस कॉस एक्स प्लस c2 e रेस टू दी पॉवर कॉस एक्स. yp काढू. yp इज इक्वल टू 1 अपॉन डी स्क्वेअर मायनस 1 मायनस झेड, म्हणजेच हा झाला मायनसने जर मल्टिप्लाय केला ह्याला तर हा झाला 1 अपॉन 1 मायनस डी स्क्वेअर झेड. डिनॉमिनेटरला ब्रॅकेटला वरती आणलं तर 1 मायनस डी स्क्वेअर रेस टू पॉवर मायनस 1 झेड इम्प्लाइज बायनॉमियल एक्सपान्शन मिळेल आपल्याला. सो बायनॉमियल एक्सपान्शन मिळेल 1 प्लस डी स्क्वेअर प्लस डी रेस टू दी पॉवर 4 प्लस सो ऑन इंटू झेड, म्हणजेच हा मिळाला झेड प्लस डी स्क्वेअर झेड प्लस डी रेस टू दी पॉवर 4 झेड प्लस सो ऑन, म्हणजे झेड प्लस 0 प्लस सो ऑन, म्हणजेच इज इक्वल टू झेड. आणि झेड किती आपला जो मायनस कॉस एक्स. कारण आपण आत्ताच पुट केलं होतं झेडची जी व्हॅल्यू आहे ती व्हॅल्यू आपण किती कॅल्क्युलेट केलेली पहा. झेडची व्हॅल्यू पुट केलेली आहे आपण मायनस कॉस एक्स. ती व्हॅल्यू आपण परत याच्यामध्ये पुट करून दिली. सो आपलं जो इथे सोल्युशन मिळतं आता y is equal to c1 e raised to the power minus cos x plus c2 e raised to the power cos x minus cos x. हे झालं आपलं y is equal to, हे झालं आपलं कम्प्लीट सोल्युशन. जसा पहिला क्वेश्चन सोडवला सेम मेथडने आपण दुसरा क्वेश्चन सोडवला. नेक्स्ट क्वेश्चनला जाऊ. ओके, नेक्स्ट क्वेश्चनमध्ये एक चेंज आहे पहा. हेच इक्वेशन आहे, चेंजिंग इंडिपेंडंट घ्यायचं आहे, पण x इज इक्वल टू झेड लॉग एक्स आहे. इथे झेडची व्हॅल्यू ऑलरेडी आपला जो अवेलेबल आहे कळतं पहा. आपण P1ला सॉल्व करून जसं झेड काढायचो इथे झेड काढण्याची गरज नाही. आपला जो झेड ऑलरेडी इथे पण अवेलेबल आहे. मेथडला सेम आपण फॉलो करत जाऊ शकतो. आपला जो फक्त झेडची व्हॅल्यू आठवून ठेवा. झेडवरून आपल्याला झेड डॅश काढायचं आहे. एवढंच आपण या इक्वेशन्समध्ये घेऊया. सोल्युशनमध्ये गिवन इक्वेशन आहे एक्स स्क्वेअर वाय डबल डॅश प्लस एक्स वाय डॅश प्लस 10y इज इक्वल्स टू मिळाला आपल्याला 0. एक्स स्क्वेअरने डिवाइड केलं तर इक्वेशन बनेल वाय डबल डॅश प्लस 1 बाय एक्स वाय डॅश प्लस 10 अपॉन एक्स स्क्वेअर वाय इज इक्वल टू 0. Therefore p is equal to 1 upon x, q is equal to 10 upon x square आणि r is equal to मिळाला आपल्याला 0. r ची व्हॅल्यू झाली आपला जो 0. यावरून आपण इक्वेशनला एकदा सॉल्व करूया. आपल्याला आपण चेंज x to z is equal to log x या फॉर्म्समध्ये. सो आपला जो इक्वेशन बनेल आता इथे डी स्क्वेअर वाय बाय डी झेड स्क्वेअर प्लस P1 dy बाय डी झेड प्लस Q1 y इज इक्वल टू R1.
यामध्ये आता इक्वेशनला थोडंसं आता वेगळ्या फॉर्ममध्ये सॉल्व्ह करू, कारण आपल्याला झेड तर ऑलरेडी झेड फाईंड नाही करायचा. सो आपण जस्ट व्हॅल्यू कॅल्क्युलेट करू. P1 इज इक्वल टू आपण ऑलरेडी घेत असतो 0. Q1 इज इक्वल टू इक्वेशन असतो Q अपॉन झेड डॅश स्क्वेअर. आता Q जर झेड जर लॉग एक्स आहे तर झेड डॅश स्क्वेअर बनेल 1 अपॉन एक्स. Qची व्हॅल्यू आहे 10 अपॉन एक्स स्क्वेअर अपॉन 1 अपॉन एक्सचा स्क्वेअर. रिझन देतो, सिन्स झेड इज इक्वल टू जर लॉग एक्स असेल तर झेड डॅश असेल आपला जो 1 अपॉन एक्स. सो 1 अपॉन एक्स स्क्वेअर कॅन्सल झाला. Q1 इज इक्वल टू मिळाला 10 आणि R1 इज इक्वल टू आहे 0 अपॉन झेड डॅश स्क्वेअर म्हणजेच R1 मिळाला 0. इक्वेशन 1 मध्ये पुट केलं तर इक्वेशन 1 मिळेल देअरफॉर डी स्क्वेअर वाय बाय डी झेड स्क्वेअर प्लस 10y इज इक्वल टू 0. ऑक्झिलरी इक्वेशन मिळेल आपल्याला यामध्ये एम स्क्वेअर प्लस 10 इज इक्वल टू 0 म्हणजेच इम्प्लाइज एम स्क्वेअर इज इक्वल टू मायनस 10. सो एम इज इक्वल टू मिळेल प्लस मायनस आय रूट 10. हा मिळाला आपल्याला एम. ओके, यावरून आपला जो आता सी एफ मिळेल आपल्याला. आता याच्यामध्ये पी आय निघणार नाही, डायरेक्ट सी एफ मिळेल, म्हणून आपण म्हणू शकतो देअरफॉर वाय इज इक्वल टू C1 कॉस रूट 10 झेड प्लस C2 साइन रूट 10 झेड. या फॉर्ममध्ये आपला जो इक्वेशन बनेल, झेडची व्हॅल्यू पुट केली तर इक्वेशन मिळेल आपला जो वाय इज इक्वल टू C1 कॉस रूट 10 झेडच्या ठिकाणी पुट केला लॉग एक्स प्लस C2 साइन रूट 10 इंटू लॉग एक्स. सो हे आणलं आपण एक्स आणि वाय मध्ये इक्वेशन. नाउ दिस इज अवर कम्प्लीट सोल्युशन. सो हा क्वेश्चन पहा, AU मध्ये 5 मार्क्सला विचारला आणि इझी आहे. गिवन इक्वेशन PQR कम्पेअर करून फाइंड केले, नवीन इक्वेशन सेट केलं, झेडची व्हॅल्यू 1 अपॉन एक्स पुट केला, P1 0 मिळतो, Q1ची व्हॅल्यू 10 मिळते, R1 0 मिळतो. इक्वेशन पुट केलं, सिम्पल इक्वेशन ज्याची राईट हँड साईड 0 आहे, म्हणजे आपल्याला PI काढायचं नाही, फक्त CF फाइंड करायचं आणि CF वर सोल्युशन मिळेल. इझी क्वेश्चन आहे पहा. नेक्स्ट क्वेश्चन पण सेम टाईपचा आहे पहा. याच्यामध्ये झेडची व्हॅल्यू पुट करायची आपल्याला साइन एक्स. सिमिलर मेथडने सोडवूयाला आपण. सोल्युशनमध्ये गिव्हन आहे डी स्क्वेअर वाय बाय डी एक्स स्क्वेअर प्लस tan x dy बाय डी एक्स प्लस वाय कॉस स्क्वेअर एक्स इज इक्वल टू 0. कंपेअर करू. कंपेअरिंग विथ y डबल डॅश प्लस py डॅश प्लस qy इज इक्वल टू 0. देअरफॉर p इज इक्वल टू मिळतो tan x, Q इज इक्वल टू मिळेल आपल्याला कॉस स्क्वेअर एक्स आणि आपल्याला R इज इक्वल टू मिळेल 0. ओके, सो आपण नवीन इक्वेशन चेंज करू. चेंज x टू z इज इक्वल टू साइन एक्स. देअरफॉर न्यू डिफरेंशियल इक्वेशन इज डी स्क्वेअर वाय बाय डी झेड स्क्वेअर प्लस P1 dy बाय डी झेड प्लस Q1 y is equal to R1. Equation number 1. P1 is equal to z double dash plus pz dash upon z dash square. Q1 is equal to q upon z dash square. R1 is equal to r upon z dash square. सो आपल्याला r जर का आपला जो जर का z sin x आहे तर z dash मिळेल sin x चा डेरिव्हेटिव्ह cos x. तर जनरली आपण P1 ची जर व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली तर ती 0च असणार आहे, कारण आपले इक्वेशनच सोल्युशनची मेथडमध्ये P1 0च आहे. Q1 फाइंड करू. q अपॉन z डॅश स्क्वेअर. सो q आहे आपला जो cos स्क्वेअर x अपॉन z डॅश स्क्वेअर म्हणजे cos स्क्वेअर x म्हणजेच इज इक्वल टू 1 आणि R1 च्या इज इक्वल टू r आहे ज्याची व्हॅल्यू 0 आहे म्हणून R1 मिळाला 0. देअरफॉर इक्वेशन 1 इम्प्लाइज. इक्वेशन 1 मध्ये व्हॅल्यू पुट केली तर इक्वेशन मिळेल आपल्याला डी स्क्वेअर वाय बाय डी झेड स्क्वेअर प्लस 0 dy बाय डी झेड प्लस 1y इज इक्वल टू 0. इक्वेशन मिळेल डी स्क्वेअर वाय बाय डी झेड स्क्वेअर प्लस y इज इक्वल टू 0. ऑक्झिलरी इक्वेशन इज m square plus 1 is equal to 0 implies m square is equal to minus 1 म्हणजेच is equal to I square.
सो एम इज इक्वल टू मिळेल आपल्याला प्लस मायनस आय. देअरफॉर सोल्युशन मिळेल वाय इज इक्वल टू C1 cos Z प्लस C2 sin Z. झेडची व्हॅल्यू फायनल सोल्युशनमध्ये पुट करू तर मिळेल C1 cos ऑफ sin X प्लस C2 sin ऑफ sin X. हे झालं आपलं सोल्युशन. सो या फॉर्ममध्ये आपण सोल्युशन जे ते कॅल्क्युलेट करू शकतो. ओके, सो ही होती आपली मेथड 3 ज्याच्यामध्ये आपण इंडिपेंडंट व्हेरिएबल एक्सला चेंज केलं झेडमध्ये. ओके, सो ही आपली आता लास्ट मेथड व्हेरिएशन ऑफ पॅरामीटर्स. या व्हेरिएशन ऑफ पॅरामीटर्समध्ये पहा परत स्टेप 1 सारखेच आहे, पी क्यू आर फाइंड करायचे. स्टेप 2 मध्ये काय करायचं आहे आपल्याला CFच फाइंड करायचं आहे यामध्ये, आणि जे C1 C2चे कोएफिशिएंट असतील त्यांना आपण Y1 Y2 आणि असं नाव देऊ. त्यानंतर आपल्याला रॉन्स्कियन W फाइंड करायचा आहे. Wची व्हॅल्यू असते Y1 Y1 डॅश Y2 Y2 डॅश. या फॉर्ममध्ये आपला जो रॉन्स्कियन Wची व्हॅल्यू मिळेल. नंतर आपल्याला त्याच्यावरून हे एक इक्वेशन सेट करायचं y इज इक्वल टू Y1 V1 प्लस Y2 V2. y इज इक्वल टू Y1 इंटिग्रेशन मायनस Y2 R अपॉन W dx प्लस Y2 इंटिग्रेशन Y1 R अपॉन W dx. याच्यावर मिळेल आपल्याला YP. हा जो मिळेल YP फायनली CF प्लस PI जो आहे तो कंप्लीट करायचा. सो अगोदरपेक्षा इथे स्टेप थोडेसे डिफरंट आहे. CF काढायचा, Y1 Y2 मिळतील. त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरून रॉन्स्कियन फाइंड करायचं आहे W. मग हे इक्वेशन तयार करायचं आणि त्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. एक्झाम्पलवरून समजून घेऊ, जास्त काही हार्ड क्वेश्चन नाही. पाय AUमध्ये यामधला एक क्वेश्चन विचारलेला आहे. आता याचं नाव आहे व्हेरिएशन ऑफ पॅरामीटर्स. सो एक्झाम्पलच्या पहिले लिहून असेल की सॉल्व बाय व्हेरिएशन ऑफ पॅरामीटर्स. एक्झाम्पल आहे y डबल डॅश प्लस n स्क्वेअर y इज इक्वल टू कोसेक n x. सॉल्व करूया याला. गिवन इक्वेशन आहे y डबल डॅश प्लस n स्क्वेअर y इज इक्वल टू कोसेक nx. याला कंपेअर करू. कंपेअरिंग विथ y डबल डॅश प्लस py डॅश प्लस qy इज इक्वल टू r. देअरफॉर p इथे जो आहे तो अब्सेंट आहे 0. Q जो आहे तो आहे आपला जो n स्क्वेअर आणि r इज इक्वल टू आपला जो कोसेक nx. Therefore auxiliary equation is m square plus n square is equal to 0 implies m square is equal to minus n square. Therefore m is equal to plus minus in या फॉर्म मध्ये. Therefore आपण म्हणू शकतो yc is equal to c1 cos nx plus c2 sin nx. आपण काय तयार केला, yc तयार केला या फॉर्म मध्ये. देअरफॉर y1 आपण ह्याला घेऊ असे इक्वेशन मध्ये की yc इज इक्वल टू c1 y1 प्लस c2 y2. देअरफॉर y1 इज इक्वल टू cos nx, y2 इज इक्वल टू sin nx. देअरफॉर w इज इक्वल टू मिळेल आपल्याला y1 y1 डॅश y2 y2 डॅश इज इक्वल टू cos nx चा डेरिव्हेटिव्ह मायनस n sin nx. y2 मिळेल आपल्याला sin nx आणि y2 डॅश मिळेल आपल्याला n cos nx. सो आपल्याला w इज इक्वल टू मिळेल आता इथे क्रॉस मल्टिप्लिकेशन केले तर n cos स्क्वेअर nx मायनस मायनस प्लस n sin स्क्वेअर nx. cos स्क्वेअर nx प्लस sin स्क्वेअर nx 1 होतो म्हणजेच इज इक्वल टू राहतो n. सो आपल्याला w ची व्हॅल्यू जी मिळते n म्हणजे रॉन्स्कियन मिळाला आपल्याला w. ओके, सो आपला जो आता रॉन्स्कियनची व्हॅल्यू मिळाली. आता आपण PI फाइंड करू. PI इज yp इज इक्वल टू y1 v1 प्लस y2 v2. व्हॅल्यू पुट केल्या तर yp इज इक्वल टू y1 इंटिग्रेशन याची v1 ची व्हॅल्यू काय आपला जो मायनस y2 r अपॉन w मायनस y2 r अपॉन w dx प्लस y2 इंटिग्रेशन y1 r अपॉन w dx. व्हॅल्यू पुट केल्या yp इज इक्वल टू y1 जो आहे तो आहे आपला जो cos nx
इंटिग्रेशन मायनस y2ची व्हॅल्यू पुट केली आपण, सो y2 बनेल आपला जो साइन एन एक्स इंटू आरची व्हॅल्यू आहे आपला जो कोसेक एन एक्स अपॉन एन डी एक्स, पुढचा आहे प्लस y2 आहे आपला जो साइन एन एक्स इंटिग्रेशन y1 आहे आपला जो कॉस एन एक्स इंटू आर आहे आपला जो कोसेक एन एक्स अपॉन एन डी एक्स. सो वाय पी मिळेल आपला जो कॉस एन एक्स मायनस कॉस एन एक्स अपॉन एन. इथे राहिला आपला जो इंटिग्रेशन साइन एन एक्स इंटू कोसेक म्हणजेच 1 अपॉन साइन एन एक्स डी एक्स. इथे राहील आपला जो प्लस साइन एन एक्स अपॉन एन इंटिग्रेशन कॉस एन एक्स इंटू 1 अपॉन साइन एन एक्स डी एक्स. इथे साइन एन एक्स कॅन्सल झाला, सो याला इथे आपल्याला वाय पी इज इक्वल टू मायनस कॉस एन एक्स अपॉन एन इंटिग्रेशन डी एक्स प्लस साइन एन एक्स अपॉन एन इंटिग्रेशन कॉस एन एक्स अपॉन साइन एन एक्स डी एक्स. आता हे दुसऱ्या इंटिग्रेशनमध्ये डिनॉमिनेटरचा डेरिव्हेटिव्ह एन कॉस एन एक्स बनतो. इथे एक एनची कमी असतो, आपण याला एनने मल्टिप्लाय आणि डिवाइड करू, इंटिग्रेट करू. इंटिग्रेटिंग वाय पी इज इक्वल टू मायनस कॉस एन एक्स अपॉन एन इंटू एक्स प्लस साइन एन एक्स अपॉन एन स्क्वेअर इंटू झाला हा लॉग ऑफ साइन एन एक्स, कारण डिनॉमिनेटरचा डेरिव्हेटिव्ह न्यूमरेटरमध्ये हा झाला वाय पी. सो फायनल सोल्युशन येईल आपला जो देअरफॉर द कम्प्लीट सोल्युशन इज y is equal to CF plus PI. therefore y is equal to CF मिळालेला होता आपल्याला पहा C1 cos nx plus C2 sin nx, C1 cos nx plus C2 sin nx minus cos nx upon nx plus sin nx upon n square log of sin nx. Now this is the complete solution. ओके, पहा ऑब्झर्व होते एक मेथड पी क्यू आर फाइंड केले, वाय सी फाइंड केला, त्यामध्ये y1 y2 फाइंड केले, c1 आणि c2ची कोएफिशिएंट रॉन्स्कियन काढला, डिटरमिनंट y1 y1 डॅश y2 y2 डॅश. ओके, डिटरमिनंट नंतर आपण ypचा फॉर्म्युला लिहिला y1 v1 प्लस y2 v2, इंटिग्रेट केलं, yp मिळाला, cf प्लस pi कम्प्लीट मिळाला. ओके, सो चला दिस इज द लास्ट एक्झाम्पल ऑफ दिस युनिट. एएस सिरीजमध्ये आलेला क्वेश्चन आहे. गिव्हन आहे y डबल डॅश मायनस 2y डॅश प्लस y इज इक्वल टू 2x. देअरफॉर p इज इक्वल टू मिळेल आपल्याला -2, q इज इक्वल टू मिळेल 1 आणि r इज इक्वल टू मिळेल आपल्याला 2x. या फॉर्ममध्ये आपला जो इक्वेशन जे आहे ते तयार झालं आता. ओके, सो चला आपण याच्यावरून ऑक्झिलरी इक्वेशन लिहू. ऑक्झिलरी इक्वेशन इज बनेल आपला जो m स्क्वेअर प्लस 2m प्लस 1 इज इक्वल टू 0. सो हा आहे m मायनस 1चा स्क्वेअर इज इक्वल टू 0. देअरफॉर आपल्याला मिळेल m इज इक्वल टू 1, 1. सो इथे रूट जे आहेत ते रिपीट होत आहेत. देअरफॉर CF मिळेल yc इज इक्वल टू c1 प्लस c2x e रेस टू दी पॉवर x. मल्टिप्लाय केलं तर c1 e रेस टू दी पॉवर x प्लस c2x e रेस टू दी पॉवर x. कंपेअर करू याला y इज इक्वल टू c1 y1 प्लस c2 y2 सोबत. देअरफॉर y1 मिळेल आपल्याला e रेस टू दी पॉवर x, y2 मिळेल आपल्याला x e रेस टू दी पॉवर x. डेरिव्हेटिव्ह काढले तर y1 डॅश मिळेल e रेस टू पॉवर x चा डेरिव्हेटिव्ह e रेस टू पॉवर x, y2 डॅश आता प्रॉडक्ट रूल लागेल. x चा डेरिव्हेटिव्ह 1 e रेस टू पॉवर x जसा तसा प्लस x जसा तसा e चा डेरिव्हेटिव्ह e होता. या फॉर्म्समध्ये रॉन्स्कियन w फाइंड करू. w इज इक्वल टू डिटरमिनंट y1 y1 डॅश y2 y2 डॅश. व्हॅल्यू पुट केल्या डिटरमिनंटमध्ये. y1 आहे आपला जो e रेस टू दी पॉवर x, y1 डॅश आहे आपला जो e रेस टू दी पॉवर x, y2 आहे आपला जो x e रेस टू दी पॉवर x आहे आणि y2 डॅश आहे आपला जो
ई रेस टू द पावर एक्स प्लस एक्स ई रेस टू द पावर एक्स. सिम्प्लिफाय करू. ई रेस टू द पावर एक्स इंटू ई रेस टू द पावर एक्स प्लस एक्स ई रेस टू द पावर एक्स मायनस ई रेस टू द पावर एक्स इंटू एक्स ई रेस टू द पावर एक्स. ब्रॅकेटमध्ये मल्टिप्लाय केले. ई रेस टू द पावर एक्स ई रेस टू द पावर एक्स प्लस ई रेस टू द पावर एक्स एक्स ई रेस टू द पावर एक्स मायनस ई रेस टू द पावर एक्स एक्स ई रेस टू द पावर एक्स. हे पण थर्ड टर्म आणि सेकंड टर्म कॅन्सल. सो डब्ल्यू मिळतो ई रेस टू द पावर 2x. आम्ही याला रॉन्स्कियर. वाय पी फाइंड करू. वाय पी इज इक्वल टू y1 v1 प्लस y2 v2. व्हॅल्यू पुट केला तर ई रेस टू द पावर 2x इंटिग्रेशन मायनस y2 r अपॉन w dx प्लस y2 ची व्हॅल्यू आहे आपला जो x ई रेस टू द पावर x इंटिग्रेशन y1 r अपॉन w dx इज इक्वल टू ई रेस टू द पावर 2x इंटिग्रेशन मायनस y2 ची व्हॅल्यू आपला जो आहे x ई रेस टू द पावर x इंटू r ची व्हॅल्यू आहे आपला जो 2x अपॉन w ची व्हॅल्यू आहे आपला जो ई रेस टू द पावर x ई रेस टू द पावर 2x. आत्ताच कॅल्क्युलेट केली आपण जी व्हॅल्यू आहे ती dx प्लस x ई रेस टू द पावर x. इथे पण इंटिग्रेशन y1 आहे आपला जो ई रेस टू द पावर x इंटू r आहे 2x अपॉन ई रेस टू द पावर 2x dx. एक ई रेस टू द पावर x कॅन्सल झाला तर इक्वेशन मिळेल ई रेस टू द पावर 2x इंटिग्रेशन मायनस बाहेर काढला. इथे राहिला -2 पण बाहेर काढला तर -2 ई रेस टू द पावर x. इथे x इंटू एक्स आला एक्स स्क्वेअर अपॉन ई रेस टू द पावर x dx प्लस एक्स ई रेस टू द पावर x. 2 बाहेर काढला तर 2x ई रेस टू द पावर x इंटिग्रेशन x अपॉन ई रेस टू द पावर x dx इज इक्वल टू -2 ई रेस टू द पावर x इंटिग्रेशन एक्स स्क्वेअर ई रेस टू द पावर मायनस एक्स dx प्लस 2x ई रेस टू द पावर x इंटिग्रेशन x ई रेस टू द पावर मायनस एक्स dx. इंटिग्रेशन बाय पार्ट्स ऑफ ग्रुप. फर्स्ट फंक्शन सेकंड फंक्शन फर्स्ट फंक्शन सेकंड फंक्शन. -2 ई रेस टू द पावर x फर्स्ट फंक्शन into integration of second minus integration of derivative of first into integration of second dx. इथे पण प्लस 2x e raised to the power x first function into integration of second minus integration of derivative of first into integration of second dx. सिम्प्लिफाय करू याला. -2 ई रेस टू द पावर x मायनस एक्स स्क्वेअर ई रेस टू द पावर मायनस एक्स. हा मायनस मायनस प्लस 2 इंटिग्रेशन x ई रेस टू द पावर मायनस एक्स dx 2x ई रेस टू द पावर x. इथे बनेल मायनस एक्स ई रेस टू द पावर मायनस एक्स. हा झाला मायनस मायनस प्लस e raised to the power minus x dx is equal to -2 e raised to the power x minus x square e raised to the power minus x plus 2 times first function integration of second minus integration of derivative of first integration of second dx. इथे plus 2x e raised to the power x minus x e raised to the power minus x plus e raised to the power minus x upon minus 1. इंटिग्रेशन्स काढतोय आपण यांचे. इज इक्वल टू -2 e raised to the power x minus x square e raised to the power minus x. हा झाला minus 2x e raised to the power minus x minus minus plus 2 परत e चा इंटिग्रेशन e raised to the power minus x upon minus 1 झाला प्लस 2x e raised to the power x minus x e raised to the power minus x minus e raised to the power minus x. सेकंड मध्ये e raised to the power minus x e raised to the power minus x कॉमन काढला. -2
ई रेस टू पॉवर एक्स ई रेस टू पॉवर मायनस एक्स, इथे राहिला मायनस एक्स स्क्वेअर मायनस 2x मायनस 2 प्लस 2x ई रेस टू पॉवर एक्स ई रेस टू पॉवर मायनस एक्स मायनस 1. सो इथे राहील आपला जो मायनस 2 इंटू मायनस एक्स स्क्वेअर मायनस 2x मायनस 2 प्लस 2x इंटू मायनस एक्स मायनस 1, 2x स्क्वेअर प्लस 4x प्लस 4 मायनस 2x स्क्वेअर मायनस 2x स्क्वेअर कॅन्सल. हा झाला आपला जो 4x मायनस 2x म्हणजे 2x प्लस 4. सो इथे मिळेल 2 टाइम्स x प्लस 2. हा झाला आपला जो yp. कंप्लीट सोल्युशन मिळेल y इज इक्वल टू yc प्लस yp. सो yc काढलेला आहे आपण अगोदर. yc पास c1 ई रेस टू पॉवर एक्स प्लस c2 x ई रेस टू पॉवर एक्स, c1 ई रेस टू पॉवर एक्स प्लस c2 x ई रेस टू पॉवर एक्स प्लस 2 टाइम्स x प्लस 2. ओके, सो हे झालं आपलं कंप्लीट सोल्युशन. ओके, सो आपण इथे पहिल्या पार्टमध्ये 2 मेथड घेतल्या, दुसऱ्या पार्टमध्ये 2 मेथड घेतल्या. ओके, एवढेच क्वेश्चन आहे, कमी क्वेश्चन आहे पण कंप्लीट मार्क्स मिळतील. आणि तुम्ही जर का 1-2 वेळा प्रॅक्टिस केली तर या युनिटचे कंप्लीट मार्क्स मिळतील आपल्याला, इझिली मिळतात. असं काही हार्ड नाही त्याच्यामध्ये, अजून एक्झामला बराच वेळ आहे. सो प्रॅक्टिसला पण वेळ मिळेल तुम्हाला. सो इथे आपण युनिट नंबर 4 संपवलं. सो डिफरन्शियल इक्वेशनचे आपण आता युनिट 1, 2, 3 आणि 4 कंप्लीट केले, ज्याच्यामध्ये आपण PYQ कमी मिळत आहेत पण कंप्लीट युनिटलाच कव्हर केलेलं आहे. सो हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडलेला असेल. सो या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुढच्या पेपरचे व्हिडिओ आता लवकरच घेऊन येईल. सो असंच तुमचं प्रेम माझ्यासोबत राहू द्या. आपल्या हक्काचे यूट्यूब चॅनल ॲम्बिशन फाउंडेशन विथ डॉक्टर ते सोबत. थँक्यू.